हॅलो एव्हरीवन, मी आहे अनुज बर्वे. एंड सेम प्रिपरेशन ऑफ मायक्रोप्रोसेसरच्या सिरीजमध्ये आता आपण युनिट 6चा व्हिडिओ बघत आहोत. सो युनिट 6चं नाव आहे इंटरप्ट एक्सेप्शन अँड इंट्रोडक्शन टू मायक्रो कंट्रोलर. याच्यामध्ये हे सब टॉपिक्स आहे: आयडेंटिफाईंग इंटरप्ट, एनेबलिंग अँड डिसेबलिंग इंटरप्ट, प्रायोरिटी अमंग सायमल्टेनियस इंटरप्ट, एक्सेप्शन, आयडीटी डिस्क्रिप्टर, इंटरप्ट टास्क, इंटरप्ट प्रोसिजर, एरर कोड, एक्सेप्शन कंडिशन आणि अजून एक सब टॉपिक आहे इंट्रोडक्शन टू मायक्रो कंट्रोलर्स. Architecture of typical microcontroller, difference between microprocessor and microcontroller, characteristics of microcontroller आणि application of microcontroller. सो आता आपण सुरू करूया. So IO addressing. The 80386 allows input/output to be performed in either of the two ways. By means of IO mapped IO devices uses separate address space. By means of memory mapped IO devices uses same address space that of memory. सो 80386 मायक्रोप्रोसेसर इनपुट आउटपुट जे आपल्याला ऑपरेशन करायचे असतात ते आपण दोन वेनी करू शकतो. एक तर आय ओ मॅप्ड वेने किंवा मेमरी मॅप्ड आयोने. सो बघू आपण. आय ओ मॅप्ड आय ओ devices uses separate address space. 80386 provides separate IO address space of 64 kilobytes distinct from physical memory, and that can be accessed by 16-bit address using ports. IO address space can be accessed as 2:16 64K individual addressable by 8-bit ports. Any two consecutive 8-bit ports can be treated as 16-bit port, and four consecutive 8-bit ports can be treated as 32-bit ports. सो बेसिकली आय ओ मॅप्ड मोडमध्ये आय ओ डिव्हायसेस ह्यांचा सेपरेट ॲड्रेस मोड असतो आणि तो सेपरेट जो ॲड्रेस स्पेस असतो तो 64 किलोबाईट्सचा असतो. त्याच्यामधले डिस्टिंक्ट असतं फिजिकल मेमरीमधून आणि काही ॲड्रेसेस ॲक्सेस करू शकतो 16-बिट ॲड्रेस पोर्ट्सने आपण, कारण इनपुट आउटपुट आहे, आय ऑपरेशन आहे, सो त्याला पोर्ट्स आपण युजच करणार. सो आय ॲड्रेस स्पेस हा आपण 2:16 64K असे एवढे ॲड्रेसेबल पोर्ट्स आहे, 8-बिट पोर्ट्स. दोन 8-बिट पोर्ट्स म्हणजे दोन कन्झिक्युटिव्ह म्हणजे 1/1 पोर्ट्सला आपण 16-बिट पोर्ट ट्रीट करू शकतो आणि 4 कन्झिक्युटिव्ह 8-बिट पोर्टला आपण 32-बिट पोर्ट ट्रीट करू शकतो. Instruction in and out are used to transfer data between port and register. Port not directly defined in instruction or indirectly defined in DX register. So instructions काय आहे IOचे की इन आणि आउट हे इन्स्ट्रक्शन्स आहे डेटा ट्रान्सफरसाठी पोर्ट टू रजिस्टर किंवा रजिस्टर टू पोर्ट. पोर्ट नंबर जो आहे तो डायरेक्टली डिफाईंड असतो इन्स्ट्रक्शनमध्ये किंवा इनडायरेक्टली DX रजिस्टरमध्ये. पोर्ट नंबर आहे, सॉरी पोर्ट नॉट नाही, पोर्ट नंबर आहे. सो हा डायग्राम आहे आय ओ मॅप्ड आयोचा. सो एवढे पोर्ट्स असतात 65,535 टू 0. आणि एक्झाम्पलमध्ये बघितलं की हा पेज 0 आहे. समजा दोन कन्झिक्युटिव्ह पोर्ट असतील तर 16 पोर्ट आणि 4 कन्झिक्युटिव्ह पोर्ट असतील तर 32-बिट पोर्ट, जसं आपण इथे बघितलं 8888. सो 8 आणि 8 16 आणि 4 वेळेस 8 32. Advantages आता. Provides a separate IO address space which is distinct from physical memory. Special instructions have been provided in the instruction set to perform isolated IO and output operation. These instructions maximize IO performance. सो ह्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहे की एक सेपरेट ॲड्रेस स्पेस देतो, हा तर मेन फॅक्टर आहे आय ओ मॅप्ड ॲड्रेस मोडचा, जो फिजिकल मेमरी पेक्षा वेगळा असतो, डिस्टिंक्ट असतो. स्पेशल इन्स्ट्रक्शन्स हॅव बीन प्रोव्हाइडेड इन इन्स्ट्रक्शन सेट. सो ह्याला स्पेशल इन्स्ट्रक्शन्स असतात जे आयसोलेटेड इनपुट आउटपुट ऑपरेशन करतात, म्हणजे त्या ऑपरेशनची मेमरी कुठे शेअर्ड नसते किंवा ॲड्रेस स्पेस शेअर्ड नसतो. आणि ह्याचा अजून एक ॲडव्हान्टेज आहे की जो इनपुट आउटपुट परफॉर्मन्स असतो तो मॅक्झिमाइज होऊन जातो, हायेस्ट परफॉर्मन्स येतो. डिसएडव्हान्टेजेस. All the input and output data transfer must take place between AL or AX register and IO port. Instruction and addressing modes are limited. सो डिसएडव्हान्टेजेस दोन आहे की जे पण इनपुट आउटपुट डेटा ट्रान्सफर करतोय आपण ते ॲक्युम्युलेटर रजिस्टर थ्रूच व्हायला पाहिजे, AL किंवा AX आणि IO पोर्टमधून. आणि इन्स्ट्रक्शन आणि ॲड्रेसिंग या मॅपिंग मोडमध्ये तरी कमी आहे. सो आता मेमरी मॅप काय बघू. IO devices is placed in memory address of the space of the microcontroller. The memory address is assigned to IO devices. Microprocessor makes use of the IO port, though it is a storage location
in the memory makes use of instruction that affect data in memory rather than special input output instruction. सो आय जे डिव्हायसेस आहे ते मेमरी ॲड्रेस स्पेसमध्ये स्टोअर करतो आपण मायक्रो कम्प्युटरच्या. स्पेशल ॲड्रेस नसतो याला आणि हाच ॲड्रेस स्पेस आय ओ डिव्हायसेसला असाईन असतो. सो मायक्रोप्रोसेसर हा आय ओ पोर्टचा यूज असा दाखवतो की तो एक त्याचाच स्टोरेज डिव्हाइस आहे आणि तो काही स्पेशल इन्स्ट्रक्शन्स नाही यूज करत. तो जे नॉर्मल इन्स्ट्रक्शन्स आहे जे आपण डेटा मूव्ह करण्यासाठी यूज करतो इन मायक्रो प्रोसेसर तेच आपण इथे यूज करतो. सो हा त्याचा डायग्राम आहे. बेसिकली सेम आहे इथे पण 65,000 पोर्ट्स असतात. पण इकडे बघितलं आपण तर शेअर्ड येते आय ओ ॲड्रेसेस हे आणि त्याला आपण ॲज अ स्टोरेज ट्रीट करतोय मेमरी मॅप मोडमध्ये. पोर्ट 1, पोर्ट 0, आय ओ पोर्ट्स आणि त्याचे पोर्ट्स. So advantages. Many more instruction and addressing modes are available to perform I/O operations. I/O transfers can now take place between I/O port and internal register other than just AL/AX. So ह्या मोडचा काय ॲडव्हान्टेज आहे जी जिस्ट आहे की आय ओ मॅप मोडपेक्षा ह्याच्यामध्ये जास्त इन्स्ट्रक्शन्स आपण यूज करू शकतो कारण जी आय ओची जे डिव्हाइस आहे त्याला आपण ॲज अ स्टोरेज युनिट ट्रीट करतो मायक्रोप्रोसेसरचा. सो म्हणजे जसं लॅपटॉप हार्ड डिस्कला जसं एक स्टोरेज युनिट ट्रीट करतो इंटरनल, तसंच मायक्रोप्रोसेसर जे आय ओ डिव्हायसेस आहेत त्यांना ट्रीट करतो. त्याच्यामुळे खूप सारे इन्स्ट्रक्शन्स आणि ॲड्रेसिंग मोड आपण करू शकतो आय ऑपरेशन्सला. आणि त्याचंच एक एक्सटेन्शन म्हणून आय ओ पोर्ट आणि मल्टिपल रजिस्टर्स जे इंटरनल रजिस्टर्स आहे आपले AX BX CX DX त्याच्यामध्ये आपण करू शकतो. आय ओ मॅपमध्ये आपण फक्त AL आणि AX मध्येच करू शकत होतो, पण मेमरी मॅपमध्ये मल्टिपल रजिस्टर्स इंटरनल जे रजिस्टर्स आहे त्याच्यात आपण करू शकतो. Disadvantages. Memory instruction tend to execute slower than those specifically designed for isolated I/O. Part of the memory address space is lost. So basically, I/O map memory मोड जो आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये ह्याची स्पीड थोडी कमी आहे आणि त्याच्यामुळे आणि आपण काय करतो की एक ॲलोकेट करतो मेमरी ॲड्रेस. सो तो मेमरी ॲड्रेसची जी पार्ट आहे ती लॉस्ट होऊन जाते एक्झिक्युशन करायच्या वेळेस. तर आपण बघितलं इथे थोडी मेमरी ॲड्रेसेबल स्पेसमधलं थोडा पोर्ट आपण इथे घेत आहोत. सो तेवढी मेमरी स्पेस ती लॉस्ट होऊन जाते. म्हणजे ती आपण दुसऱ्या ऑपरेशनसाठी नाही यूज करू शकत. ती फक्त आय ओसाठी यूज करायला लागते मेमरी मॅप मोडमध्ये. सो इकडे थोडा ब्लर डायग्राम आहे तरी मी रीड करून दाखवतो. सो डिफरन्स बिटवीन आहे मेमरी मॅप टॅब आणि आय ओ मॅप टॅबमध्ये. सो आपण आधी मेमरी मॅप टॅब बघू. In this device, address is 16-bit, thus 80 to A15 lines are used to generate device address. MEMR- and MEMW- control signals are used to control read and write IO operation. Instruction available are LDA, ADR, STA असे multiple instructions ह्याच्यात memory map त्यामध्ये. Data transfer is between any register and IO device. Maximum number of IO devices are 65,536 theoretically. Execution speed using LDA address and STA address instructions इथे आपण दिले आणि डिकोडिंग 16-bit ॲड्रेस मे रिक्वायर मोर हार्डवेअर. सो बेसिकली डिव्हाइस ॲड्रेस 16-bit असतो ह्याच्यामध्ये. MEMR आणि MEMW कंट्रोल सिग्नल्स आपण यूज करतो रीड आणि राईट आय ऑपरेशनसाठी. एवढे इन्स्ट्रक्शन्स अवेलेबल आहे. मूव्ह पण आपण वापरू शकतो, ॲड CMP LDA STA असे खूप इन्स्ट्रक्शन आपण वापरू शकतो. डेटा ट्रान्सफर हा आपण कुठल्या पण रजिस्टरसोबत करू शकतो, रजिस्टर आणि आय ओ डिव्हाइस, कारण आय ओ ऑपरेशन आहे. आणि मॅक्झिमम नंबर ऑफ आय ओ डिव्हाइसेस आर 65,000. सो एवढे आय ओ डिव्हाइसेस आहे. एक्झिक्युशन स्पीड युझिंग LDA हे इन्स्ट्रक्शन्स आहे. LDA ॲड्रेस STA ॲड्रेस इज 13 आणि T स्टेट आणि 7 स्टेट फॉर मूव्ह MOV आणि MOVR M इन्स्ट्रक्शन. डिकोडिंग 16-bit ॲड्रेस मे रिक्वायर. सो 16-bitचा ॲड्रेस आहे इकडे. सो इकडे बघितलं आपण फर्स्ट पॉईंटमध्ये 16-bitचा डिव्हाइस ॲड्रेस आहे तो त्याला जास्त हार्डवेअर लागू शकतो. आता आपण बघू आय ओ मॅप आय ओ. सो ह्याच्यामध्ये आय ओ डिव्हाइस ॲड्रेस इज 8-bit. सो A0 to A7च आपण पिन्स यूज करतो ॲड्रेस लाईन्स किंवा A8 to A15 असे टोटल 16 आहे, पण आपण हे 2 पेअर्स यूज करू शकतो ॲट अ टाइम टू जनरेट डिव्हाइस ॲड्रेस.
IOR डॅश आणि IOW डॅश कंट्रोल सिग्नल हे आपण यूज करतो रीड अँड राईट IO ऑपरेशनसाठी. इन्स्ट्रक्शन्स अवेलेबल इन अँड आउट. सो मेमरी मॅप्ड आयोमध्ये आपण मल्टिपल इन्स्ट्रक्शन्स यूज करू शकत होतो, पण आयो मॅप्ड आयोमध्ये आपण फक्त इन आणि आउटच इन्स्ट्रक्शन यूज करू शकतो. स्पेशलाइज इन्स्ट्रक्शन्स आहे ते. डेटा ट्रान्सफर्स बिटवीन अक्युम्युलेटर अँड आयो डिव्हाइस. सो आपण आधीच्याच पॉईंटमध्ये बघितलं होतं की डेटा ट्रान्सफर हा फक्त ALX अक्युम्युलेटर रजिस्टरमध्येच होऊ शकतो आणि आयो डिव्हाइसमध्ये. मॅक्झिमम नंबर ऑफ आयो डिव्हाइसेस आर 256. सो स्पेशलाइज्ड आहे. सो थोडी कमी डिव्हाइसेस आपण देऊ शकतो ॲट अ टाइम. एक्झिक्युशन स्पीड इज 10 T स्टेट्स. इकडे 13 होती, इथे 10 आहे. 39.7 होती, इथे 10 आहे. डिकोडिंग 8 बिट ॲड्रेस विल रिक्वायर लेस हार्डवेअर. सो कमी बिटचा ॲड्रेस येतो, त्याला कमी हार्डवेअर लागेल, हार्डवेअर पॉवर. So classes of IO instructions. There are two classes of IO instructions: those that transfer single item, byte, word or double word located in a register, known as register IO instruction. Second, those are that transfer strings of items, strings of bytes or words, double words located in memory. These are known as string IO instruction or block IO instruction. So दोन प्रकार आहे IO instructions चे. एक सिंगल आयटम ट्रान्सफर करतो, सो बाईट, वर्ड, डबल वर्ड, जो एका रजिस्टरमध्ये लोकेटेड आहे AX, BX, DX मध्ये. सो त्याला आपण म्हणतो रजिस्टर IO इन्स्ट्रक्शन्स. आणि सेकंड जो टाईप आहे, सो तो स्ट्रिंग्स ऑफ आयटम्स ट्रान्सफर करतो, म्हणजे मल्टिपल आयटम्स ॲट अ टाइम तो ट्रान्सफर करतो. स्ट्रिंग ऑफ बाईट्स, वर्ड्स, डबल वर्ड्स लोकेटेड इन मेमरी. दीज आर नोन एज स्ट्रिंग IO इन्स्ट्रक्शन्स और ब्लॉक IO इन्स्ट्रक्शन्स. कारण मेमरीचा मोठा ब्लॉक आपण ट्रान्सफर करतोय, रॅदर दॅन इथे आपण फक्त एक सिंगल आयटम ट्रान्सफर करत होतो. सो रजिस्टर IO इन्स्ट्रक्शन बघू आपण. The IO instruction in and out are provided to move data between IO ports and register, extended AX register, and the AX register or AL register, general register. In and out instruction addresses IO ports either directly with the address of one of the up to 256 ports. Address is coded in the instruction or indirectly via the DX register to one of up to 64K पोर्ट ॲड्रेसेस. सो बेसिकली ह्याच्यात कुठले इन्स्ट्रक्शन्स येतात रजिस्टर IO इन्स्ट्रक्शन्समध्ये? इन आणि आउट जे स्पेशलाइज इन्स्ट्रक्शन्स आहे ते येतात. सो त्याच्यामध्ये आपण 32 बिट IOचे इन्स्ट्रक्शन मूव्ह करू शकतो EX रजिस्टरनी, 16 बिटचं मूव्ह करू शकतो AXनी, किंवा 8 बिटचं मूव्ह करू शकतो ALनी. हे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते डायरेक्टली ॲड्रेस करतात IO पोर्ट्सला. सो ते अप टू 256 पोर्ट्सला ॲड्रेस करू शकता. आणि ॲड्रेस कोडेड इन इन्स्ट्रक्शन और इनडायरेक्टली वाय द DX रजिस्टर. एक तर ॲड्रेस डायरेक्टली इन्स्ट्रक्शनमध्ये कोडेड असतो की कुठल्या पोर्टला आपल्याला ट्रान्सफर करायचा डेटा, किंवा DXमध्ये आपण स्टोअर करतो ॲड्रेस 64K पर्यंत. सो इथे आपण थोडे एक्झाम्पल्स बघू. इनपुट डायरेक्ट ह्याचं मिनिंग आहे, किंवा इनपुट इनडायरेक्ट पण आपण करू शकतो. दोन टाईप्स ह्याची. सो डायरेक्टली म्हणजे आपण एक आपला रजिस्टर असतो अक्युम्युलेटर AX, आणि एक पोर्ट असतो. सो इन काय घेतोय? इनपुट घेतोय. सो पोर्टपासून रजिस्टरमध्ये आपण डेटा घेतोय. आणि इनडायरेक्ट मोडमध्ये आपण डायरेक्ट पोर्टचा ॲड्रेस नाही टाकत, आपण पोर्टचा ॲड्रेस DXमध्ये टाकतो, आणि मग DX हा पोर्ट ॲक्सेस करतो, आणि तिथून तो अक्युम्युलेटर रजिस्टरमध्ये डेटा ट्रान्सफर करतो. आउटपुट डायरेक्ट. सो आउटपुट डायरेक्टमध्ये आपण आधी पोर्ट देतो आणि मग रजिस्टर देतो. सो कसं? आपण रजिस्टर जो आपला अक्युम्युलेटर रजिस्टर आहे तिथून आपण पोर्टमध्ये डेटा ट्रान्सफर करतो, आउटपुट देतोय ना आपण. सो आपण डेटा ट्रान्सफर करतोय पोर्टला. आणि इनडायरेक्ट मोडमध्ये आपण DXमध्ये पोर्टचा ॲड्रेस स्टोअर करतो, आणि अक्युम्युलेटर रजिस्टर टू DX रजिस्टर. सो इथे पण आपण आउटपुट देतो. ब्लॉक IO instruction. The block or string IO instruction INS out S move blocks of data between IO ports and memory space. Block IO instructions use the DX register to specify the address of port in IO address space. INS and outs use DX to specify 8-bit ports numbered 0 to 65,000, 16-bit ports numbered 0 to 65,534 पर्यंत, and 32 board numbered from 0 to approximately 65,532. Block IO instructions use
either SI or DI to designate the source and destination of memory address. So source index, destination index. For each transfer, SI or DI are automatically either incremented or decremented as specified by the direction between flag register. सो ब्लॉक आय इन्स्ट्रक्शनमध्ये कुठली इन्स्ट्रक्शन आहे, आय एन एस आणि ओ यू टी एस. म्हणजे एस हा स्ट्रिंग सिग्निफाय करतो, इनपुट स्ट्रिंग आउटपुट स्ट्रिंग. मूव्ह ब्लॉक ऑफ डेटा बिटवीन आय पोर्ट्स अँड मेमरी. सो इथे आपण ब्लॉक ट्रान्सफर करतोय, मल्टिपल आयटम्स ट्रान्सफर करतोय. सो ब्लॉक ऑफ डेटा. ब्लॉक हा डी एक्स रजिस्टर स्पेसिफाय करतो ॲड्रेससाठी. हा इथे डायरेक्टली आपण पोर्ट नाही देऊ शकत. सो डी एक्समध्ये आपण कसं ॲड्रेस करू शकतो, 8 बिट पोर्टचं 0 to 65,535 पर्यंत आपण करू शकतो. 16 बिटचं 34 पर्यंत, 65,534 0 to 65. आणि 32 बिटमध्ये 532 पर्यंत आपण ॲड्रेस करू शकतो, स्पेसिफाय करू शकतो. ब्लॉक आय इन्स्ट्रक्शन हा काय म्हणता, सोर्स इंडेक्स यूज करतो किंवा डेस्टिनेशन इंडेक्स यूज करतो. सोर्स किंवा मेमरी ॲड्रेसचा सोर्स आणि डेस्टिनेशन इंडिकेट करण्यासाठी. आणि ते डिक्रीमेंट होतं किंवा इन्क्रीमेंट होता, जसं डायरेक्शन बिटमध्ये स्पेसिफाय केलं आपण. प्रोटेक्शन अँड आय ओ. सो मेन जो आपण आता जो मागचा युनिट बघितला प्रोटेक्शनचा, सो त्याच्यामध्ये आपण बघितलं की आय ओ जो मायक्रोप्रोसेसरची जी कुठलेही ऑपरेशन असो, आपलं बेसिक मल्टीटास्किंग असो, डेटा स्टोरेज असो, डेटा मूव्हमेंट असो, सगळ्यांना प्रोटेक्शन आपल्याला डिफाईन करायला लागतं. सो त्याच्यासाठी आय ओला पण आपल्याला प्रोटेक्शन डिफाईन करायला लागतं. सो ह्याला पण 2 मेकॅनिझम्स आहे. सो आय ओ पी एल, field in E flag register. So right to use IO related instructions. So कुठला युजर किंवा जो युजर आता ऑपरेशन परफॉर्म करतोय त्याला ते राईट्स आहे का की तो ऑपरेशन तो परफॉर्म करू शकेल. सो आय ओ पी एल इनपुट आउटपुट प्रिव्हिलेज लेवल फील्ड असते ही ई फ्लॅगमध्ये. आणि आय ओ परमिशन बिटमॅप. सो आपण मागच्या TSS मध्ये बघितलं होतं की एक आय ओ परमिशनचा बिटमॅप असतो, त्याच्यात आपण परमिशन्स डिफाईन करतो पोर्ट्स यूज करण्यासाठी. सो हे 2 मेकॅनिझम्स आहे प्रोटेक्शनसाठी आय ओ ऑपरेशनचं. दिस मेकॅनिझम ऑपरेट ओनली इन प्रोटेक्टेड मोड. सो रिअल मोडमध्ये ऑपरेट होत, व्हर्च्युअल मोडमध्ये होऊ शकतं नाही. व्हर्च्युअल मोडमध्ये पण नाही. व्हर्च्युअल मोडमध्ये तेव्हाच ऑपरेट होतं जेव्हा CPL इज ग्रेटर दॅन IOPL. सो प्रोटेक्टेड मोड आणि व्हर्च्युअल मोडमध्ये जेव्हा CPL हा IOPL पेक्षा जास्त आहे, म्हणजे हायर प्रिव्हिलेज लेवलचा आहे CPL, सो तेव्हाच आपण हे मेकॅनिझम ऑपरेट करू शकतो. इन रिअल मोड देर इज नो प्रोटेक्शन ऑफ IO स्पेस. एनी प्रोसिजर कॅन एक्झिक्यूट IO इन्स्ट्रक्शन अँड एनी पोर्ट कॅन बी ॲड्रेस बाय IO इन्स्ट्रक्शन. सो बेसिकली रिअल मोडमध्ये प्रोटेक्शनच नाही. कुठला पण युजर कुठले पण IO पोर्टवर काही पण इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट होऊ शकतो. सो प्रोटेक्शनचं काहीच संबंधच नाही रिअल मोडमध्ये. प्रोटेक्शन कुठे, प्रोटेक्टेड मोडमध्ये आणि V86 मोडमध्ये. तो आय ओ प्रिव्हिलेज लेवल काय, आय ओ सेन्सिटिव्ह इन्स्ट्रक्शन्स आर STI, CLI, INS आउट, जे आपण आता बघितले हे 4. These instructions are executed as CPL is greater than IOPL. That is CPL is more than privilege level than IOPL. So CPL ची जी privilege level आहे ती IOPL पेक्षा greater than or equal to पाहिजे, तरच हे इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट होता. नाहीतर व्हायलेशन दॅट जनरेट्स जनरल प्रोटेक्शन व्हायलेशन एक्सेप्शन. सो आपण हा एक्सेप्शन बऱ्याच वेळेस बघितला आहे. सो जर CPL हा IOPL पेक्षा ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू नसेल तर GP एक्सेप्शन, जनरल प्रोटेक्शन एक्सेप्शन हा जनरेट होईल. ईच टास्क हॅज इट्स ओन ई फ्लॅग रजिस्टर, सो have its own IOPL. IOPL can be changed only at CPL is equal to 0, otherwise generates exception 13. So एक्सेप्शन 16 पण असतो आणि 13 पण असतो, पण इथे 13 जनरेट होतो. सो दर टास्कचा म्हणजे दर, आता इकडे आपण आयोचं डिस्कस करतो. सो जो दर आयोचा जो टास्क आहे, आयोचे जे ऑपरेशन आहे त्याचा स्वतःचा ई फ्लॅग रजिस्टर असतो आणि त्याच्यामध्ये स्वतःची IOPLचा एक बिट असतो. सो IOPL हा तेव्हाच चेंज करू शकतो जेव्हा CPL हा हायेस्ट असतो 0, नाहीतर नसेल तर मग तो एक्सेप्शन 13 जनरेट करतो. IO permission bitmap. This method uses IO map permission bit of TSS. When IO privilege check fails, the processor consults IO bitmap permission bit of TSS
If IO bitmap is 0, IO instruction referring this address space are allowed. If IO bitmap is 1, IO instruction referring this address space are not allowed. It will generate general protection exception. सो IO परमिशन bitmap मध्ये आपण TSS मधला IO मॅप परमिशन बिट आपण यूज करतो. सो जेव्हा IO प्रिव्हिलेज चेक जर फेल झाला तर प्रोसेसर IO बिटमॅपला विचारतो की तुझी बिट सेट आहे की नॉट सेट आहे, 0 आहे की 1 आहे. सो 0 असली IO बिटमॅपची बिट तर अलाउड आहे इन्स्ट्रक्शन्स त्या ॲड्रेस स्पेसची. पण जर 1 आहे तर इन्स्ट्रक्शन्स अलाउड नाही आहे आणि तो एक्सेप्शन जनरेट करतो. सो हा फॉर्मॅट आहे IO बिटमॅपचा. TSS सेगमेंटमध्ये असतो हा. सो लिमिट IO परमिशन बिटमॅप आणि हे बाकीचे आपण बघितले मागचे बॅकलिंक, GS, LOT, IO map base. It is not necessary for IO permission map to represent all IO addresses. For example, if TSS limit is equal to IO map base plus 31, the first 256 IO ports are mapped. IO operations on any port greater than 255 causes an exception. So, necessary नाही की IO permission map मध्ये सगळे IO addresses यायला पाहिजे. जर TSSची लिमिट IO मॅपच्या बेस प्लस 31 असेल तर पहिले जे 256 IO पोर्ट्स आहेत त्यांनाच मॅप केलं असतं. 255 इथे काय, कारण 0 to 256. सो त्याच्यापेक्षा जर जास्त असेल पोर्ट तर त्याच्याने एक्सेप्शन जनरेट होईल. सो साईज ऑफ बिटमॅप आणि लोकेशन हे व्हेरिएबल असतात TSS मध्ये. प्रोसेसर हा लोकेट करतो IO बिटमॅप स्टॅटिक फील्ड ऑफ TSS बाय IO मॅप बेस फील्ड. या फील्डने तो लोकेट करतो. हा फील्ड हा 16 बिटचा असतो आणि त्याच्या स्टार्टिंगला ऑफसेट असतो IO परमिशन मॅपचा. लिमिट ऑफ बिटमॅप इज सेम एज TSS. सो बिटमॅप आणि TSS ची लिमिट ही सेम असते. When IO privilege check fails for instruction execution, the processor cancels IO bitmap. सो आपण हा पॉईंट आपण आताच बघितला की जर प्रिव्हिलेज चेक फेल झाला तर तो चेक करतो IO बिटमॅप परमिशनची बिट. 0 असेल तर तो एक्झिक्यूट करतो, 1 असेल तर तो एक्सेप्शन फेकतो. Each bit in map corresponds to IO port byte address. For example, bit 41 is found at IO map base plus 5 bit offset 1. Example दिले ते. So test all the bits that correspond to IO address. So all bits आपण टेस्ट करतो प्रोसेसर. If any tested bit is set, processor signals a general protection exception. If all tested bits are 0, IO operation may proceed. सो तो चेक करतो हे सगळे बिट्स जे आहे IO ऑपरेशनचे जे प्रोटेक्शन रिलेटेड आहे. सो सगळे जे 0 असतील तरच ऑपरेशन तो परफॉर्म करतो. जर कुठलाही एक जरी सेट असेल, 1 असेल तर तो एक्सेप्शन जनरेट करतो. जनरल प्रोटेक्शन एक्सेप्शन. IO exception and interrupts. Interrupts and exception are special kinds of control transfer exceptions. They work somewhat like unprogrammed calls. They alter the normal program flow to handle the external events or to report or exceptional condition. The difference between interrupt and exception that interrupts are used to handle asynchronous events external to processor, but exceptions handle conditions detected by the processor itself in the course of executing instructions. सो इंटरप्ट आणि एक्सेप्शन हे कंट्रोल ट्रान्सफर इन्स्ट्रक्शनचे एक स्पेशल टाईप आहे. ते अनप्रोग्राम कॉलसारखे वर्क करतं. म्हणजे कॉलमध्ये आपण कसं एक प्रोसिजर किंवा मॅक्रो आपण कॉल करत होतो तसेच असतात, पण थोडे वेगळे हे स्पेशल काइंड ऑफ कंट्रोल ट्रान्सफर करतात पण थोडे डिफरंट वे. सो जो प्रोग्रामचा जो नॉर्मल फ्लो असतो ते चेंज करता एक्सटर्नल किंवा इंटरनल जे इव्हेंट्स होता, काही एरर्स येतात त्याला हँडल करण्यासाठी. इंटरप्ट आणि एक्सेप्शनमध्ये काय आहे की इंटरप्ट हा एक्सटर्नल जे इव्हेंट्स होता प्रोसेसरच्या जे बाहेर होता ते हँडल करण्यासाठी असतो एसिंक्रोनस. म्हणजे ते डायरेक्ट फ्लोमध्ये नसतात ते एरर्स. बट एक्सेप्शन हँडल कंडिशन डिटेक्टेड बाय द प्रोसेसर इटसेल्फ इन द कोर्स ऑफ एक्झिक्युटिंग इन्स्ट्रक्शन. सो एक्सेप्शन हा इंटरनल जे एरर येतात, जे नॉर्मल फ्लोमध्ये समजा काही एरर आला सो ते हँडल करतो. जे आपण इन्स्ट्रक्शन जेव्हा एक्झिक्यूट करतो तेव्हा काही एरर आला सो ते एक्सेप्शन हँडल करतो. आणि इंटरप्ट हा एक्सटर्नल काही इव्हेंट झाले किंवा काही एरर्स आले ते हँडल करतो. सो टू सोर्सेस ऑफ एक्सटर्नल इंटरप्ट्स अँड टू सोर्सेस फॉर एक्सेप्शन. सो इंटरप्ट्समध्ये
दोन प्रकारचे इंटरप्ट असतात, मास्केबल इंटरप्ट्स आणि नॉन मास्केबल. मास्केबल इंटरप्ट्स हा INTR पिनने सिग्नल करू शकतो आपण आणि तो प्रोसेसर इग्नोर करू शकतो. पण नॉन मास्केबल जे इंटरप्ट्स असतात जे NMI पिननी आपण सेट करतो ते प्रोसेसर इग्नोर नाही करू शकत. ते प्रोसेसरला एक्नॉलेज करायलाच लागतं की आता इंटरप्ट आला, आता आपल्याला थांबायला लागेल. मास्केबलला आपण ठरवू शकतो की ठीक आहे, इंटरप्ट आला आहे तर आपण ह्याला इग्नोर करू शकतो किंवा नाही करू शकतो. पण नॉन मास्केबलला आपल्याला एक्नॉलेज करायलाच लागतं, त्याला त्याची प्रोसिजर करायलाच लागते. एक्सेप्शनचे दोन प्रकार आहे. प्रोसेसर डिटेक्टेड, these are further classified as fault, traps and aborts. सो प्रोसेसर जो डिटेक्ट करतो त्याच्यामध्ये पण अजून प्रकार आहे, फॉल्ट, ट्रॅप, अबॉर्ट आणि प्रोग्राम्ड. सो हे ऑलरेडी प्रोग्राम्ड आहे. सो आपण हे यूज केलेले पण आहे आधी, into INT3 INTN and bound can trigger exception. सो आपण हे प्रोग्राममध्ये लिहितो पण समजा आपल्याला स्टॉप करायचं एक्झिक्युशन, सो त्याला आपण हे इन्स्ट्रक्शन लिहितो. समजा INT3 आहे, सो आपण प्रोग्राम स्टॉप करायला हा इन्स्ट्रक्शन लिहितो. सो हे ऑलरेडी प्रोग्राम्ड आहे. पहिला आहे प्रोसेसर डिटेक्टेड. सो हा प्रोसेसर डिटेक्ट करतो आणि हे ऑलरेडी प्रोग्राम्ड आहे. These instructions are often called software interrupts, but the processor handles them as exception. त्यांना सॉफ्टवेअर इंटरप्ट्स पण बोललं जातं, प्रोसेसर ह्यांना एक्सेप्शन सारखं हँडल करतो. सो हे वेगवेगळे प्रकारचे एक्सेप्शन्स आहेत, 0 to 255. मल्टिपल एक्सेप्शन आहे, डिवाइड एरर, डिबग एक्सेप्शन, नॉन मास्केबल इंटरप्ट आताच बघितलं आपण, इनव्हॅलिड TSS, स्टॅक एक्सेप्शन, जनरल प्रोटेक्शन. जो प्रिव्हिलेज एरर आला तर जनरल प्रोटेक्शन आपण यूज करतो, पेज फॉल्ट, को प्रोसेसर एरर, असे वेगवेगळे प्रकारचे इंटरप्ट आणि एक्सेप्शन IDs आहे. एक्सेप्शनचे अजून प्रकार होते. सो एक्सेप्शनचा पहिला प्रकार आहे फॉल्ट. फॉल्ट आर आयदर डिटेक्टेड बिफोर द इन्स्ट्रक्शन begins or during the execution of the instruction. If detected during instruction, the machine is resorted to state that permits the instruction to be restarted. सो फॉल्ट हा इन्स्ट्रक्शन सुरू व्हायच्या आधी डिटेक्ट होऊन जातो किंवा एक्झिक्युशनच्या वेळेस डिटेक्ट होऊन जातो. आणि जर डिटेक्ट झाला तर मशीन काय करतं, इन्स्ट्रक्शन परत रन करते. ट्रॅप रिपोर्टेड ॲट द इन्स्ट्रक्शन बाउंड्री इमिजिएटली आफ्टर द इन्स्ट्रक्शन इन विच एक्सेप्शन वॉज डिटेक्टेड. तो ट्रॅप हा लगेच रिपोर्ट होतो इन्स्ट्रक्शन रन झाल्यानंतर की ह्या इन्स्ट्रक्शनमध्ये एरर आहे आणि तो ट्रॅप फ्लॅग तो सेट होऊन जातो, 1 होऊन जातो. अबॉर्ट्स used to report severe errors such as hardware error and inconsistent or illegal value in system table. It do not permit the precise location of instruction, causing an exception, won't permit instruction to be restarted. सो अबॉट हा जे सिरियस एरर्स आहे कोडमध्ये किंवा हार्डवेअरमध्ये एरर आहे ते तो डिनोट करतो, शो करतो. हा प्रिसाइज लोकेशन नाही दाखवत आणि हा इन्स्ट्रक्शनला रिस्टार्ट पण नाही होते, कारण हा एक सिरियस एरर आहे. सिस्टम करप्ट होऊ शकतं किंवा इनव्हॅलिड ॲड्रेस देतोय आपण किंवा टेबल्समध्ये काहीतरी इलिगल व्हॅल्यू आहे. सो ह्याच्यासाठी अबॉट. सो डिफरन्सेस बघून घेऊ आपण. इंटरप्ट, फॉल्ट, ट्रॅप, अबॉट. सो इंटरप्ट हा वेगळा आहे, असं म्हणजे आपण आधी बघितलं होतं की इंटरप्ट आणि एक्सेप्शन आहे. सो हे एक्सेप्शनचे प्रकार आहे आणि हा इंटरप्ट वेगळा असतो. सो पहिल्या पॉईंटमध्ये तेच आहे की इंटरप्ट हा एक्सटर्नली जनरेटेड इव्हेंट आहे, बाकी सगळे हे इंटरनली जनरेटेड इव्हेंट्स आहे. ओके. इंटरप्ट, करंट इन्स्ट्रक्शन इज एक्झिक्युटेड अँड इंटरप्ट इज सर्व्हिस्ड. सो आत्ता जो इंटरप्ट आला आहे त्याच्या व्हायच्या आधी आपण त्याच्या आधीचं जे इन्स्ट्रक्शन आहे ते एक्झिक्यूट करतो, मग इंटरप्ट येतो. फॉल्टमध्ये फॉल्ट डिटेक्ट करतो आणि त्याला आपण करेक्ट करतो एक्झिक्युशन व्हायच्या आधी. ट्रॅप्स हा लगेच रिपोर्ट देतो आणि अबॉर्ट हा सिरियस एरर्सला रिपोर्ट करतो. इंटरप्ट, आफ्टर सर्व्हिसिंग नेक्स्ट इन्स्ट्रक्शन इंट इज एक्झिक्युटेड. सो पुढचा इन्स्ट्रक्शन झाल्यानंतरच इंटरप्ट एक्झिक्यूट होतो. फॉल्ट रिस्टार्ट करतो फॉल्ट इन्स्ट्रक्शनला. ट्रॅप, सो हा इन्स्ट्रक्शन ट्रॅप फ्लॅग सेट करतोय, सो ह्याला आपण रिस्टार्ट नाही करत. आणि अबॉट सिरियस एरर आहे, सो प्रोग्रामच आपण स्टॉप करून टाकतो. एक्झाम्पल्स आहे इंटरप्टचे इंट 32, 255, फॉल्टचे इंट 0, 5, 6, ट्रॅपचे इंट 2, इंट 3, इंट 4 आणि अबॉटचे इंट 8 आणि इंट 9. Enabling and disabling interrupts. Interrupts are enabled, disabled by the following method. NMI, mask further NMIs. If mask and INTR
RF mask debug faults, move or pop to assess mask some interrupts and exception. सो ह्या मेथड्सनी आपण इंटरप्ट्स एनेबल किंवा डिसेबल करू शकतो. एनएमआय हा दुसऱ्या एनएमआयला स्टॉप करतो आणि इंटरप्ट फ्लॅग हा INTRला स्टॉप करतो. आणि बाकी RF फ्लॅग मास्क डिबग फॉल्ट्स आणि मूव्ह और पॉप टू स्टॅक सेगमेंट मास्क सम इंटरप्ट्स अँड एक्सेप्शन. हे वेगवेगळे टेक्निक्स आहे. सो आपण डिस्कस करू वन बाय वन. NMI masks further NMIs. While an NMI handler is executing, the processor ignores further interrupt signals at the NMI pin until next I return instruction is executed. So जोपर्यंत एक नॉन मास्केबल इंटरप्ट चालू आहे, सो तोपर्यंत दुसरा नॉन मास्केबल इंटरप्ट नाही येऊ शकत जोपर्यंत त्या आधीच्या NMIची आय रिटर्न इन्स्ट्रक्शन नाही. सो एक NMI दुसऱ्या NMIला मास्क करून टाकतो. जोपर्यंत पहिला नॉन मास्केबल इंटरप्ट होत नाही तोपर्यंत दुसरा नाही होऊ शकत. IF मास्क INTR. सो इंटरप्ट एनेबल फ्लॅग हा कंट्रोल करतो की बाहेरचे एक्स्ट्रा इंटरप्ट येणार की नाही INTR पिनने. सो जेव्हा IF 0 असतो, इंटरप्ट आर नॉट रेकग्नाइज, आणि जेव्हा IF 1 असतो, इंटरप्ट आर रेकग्नाइज. द प्रोसेसर क्लिअर्स IF इन रिस्पॉन्स टू रिसेट सिग्नल. सो जेव्हा IF 0 असतो इंटरप्ट फ्लॅग, तेव्हा जे इंटरप्ट्स येतात ते रेकग्नाइज नसतात, म्हणजे ते ॲक्नॉलेजच नाही करत, प्रोसेसर इग्नोर करतो. जेव्हा IF 1 असतो तेव्हा INTR इंटरप्ट्स प्रोसेसर ॲक्नॉलेज करतो आणि प्रोसेसर हा IF फ्लॅग 0 सेट करतो प्रोसेसर रिस्टार्ट झाल्यावर. इन्स्ट्रक्शन CLI and STI अल्टर द सेटिंग ऑफ इंटरप्ट फ्लॅग. CLI क्लिअर करतो इंटरप्ट फ्लॅग आणि STI सेट करतो. सो CLI 0 सेट करतो आणि STI हा 1 सेट करतो एक्सप्लिसिटली. These instructions may be executed only if CPL is less than IOPL or greater than. CPL, that is CPL is a higher privilege than IOPL. A protection exception occurs if they are executed when CPL is greater than or equal to IOPL. तेच आपलं CPLचं हायर पाहिजे. RF mask debugs fault. RF bit in E flag controls the recognition of debug faults. This permit debug faults to be raised for given instruction at most, no matter how many times the instruction is restarted. So RF bit हा E फ्लॅगचा एक कंट्रोल असतो जो डिबग फॉल्ट जे असतात त्याला कंट्रोल करतो. तो रेस्ट फॉर गिवन इन्स्ट्रक्शन मोस्ट वन्स. ॲट अ टाइम एकच तो प्रोसेस करतो आणि जोपर्यंत पहिला प्रोसेस नाही होत डिबग फॉल्ट तोपर्यंत तो मास्क करतो आधीचे इंटरप्ट. फोर्थ आहे मूव्ह और पॉप टू assess marks some interrupts and exception. Software that needs to change stack segment often uses a pair of instructions. So move किंवा पॉप हा हे दोन जे इन्स्ट्रक्शन आहे जे स्टॅक सेगमेंटमध्ये चेंजेस करताय ते पण काही इंटरप्ट्स अँड एक्सेप्शन्स आपण मास्क करतो, हाईड करतो. Priority among simultaneous interrupts and exception. If more than one interrupt or exception is pending at the instruction boundary, the processor services one of them at a time. The processor first services a pending interrupt or exception from class that has highest priority, transferring control to first instruction of the interrupt handler. Lower priority exceptions are discarded, lower priority interrupts are held pending. Discarded exceptions will be rediscovered when the interrupt handler returns control to the point of interruption. सो प्रायोरिटी असते. ॲट अ टाइम मल्टिपल एरर्स आले, मल्टिपल एक्सेप्शन्स आले किंवा दोन्ही पण आले तर प्रोसेसर ॲट वन टाइम एकच हँडल करतो आणि तो जो पहिला जो हँडल करेल तो त्याच्या प्रायोरिटीवर असेल. सो जो हायर प्रायोरिटीचा जो इंटरप्ट आहे तो प्रोसेसर आधी करेल. एक्सेप्शन्स जे लोअर प्रायोरिटीचे तो डिस्कार्ड करून टाकेल, डिलीट करून टाकेल आणि जे लोअर प्रायोरिटीचे इंटरप्ट्स आहे पुन्हा तो पेंडिंग ठेवेल. जे डिलीट केलेले एक्सेप्शन्स आहेत तो ते नंतर शोधेल जेव्हा इंटरप्ट हँडलर रिटर्न्स कंट्रोल टू पॉईंट ऑफ इंटरप्शन. सो आधी जे हायर प्रायोरिटीचे जे झाले इंटरप्ट्स त्याच्यानंतर तो एक्सेप्शन्सला येईल. सो प्रायोरिटी बघू, क्लास ऑफ इंटरप्ट अँड एक्सेप्शन. सो कोणाची हायेस्ट प्रायोरिटी आहे आणि कोणाची लोएस्ट आहे. सो हायेस्ट प्रायोरिटी फॉल्टची आहे, डिबग फॉल्ट सोडून. ट्रॅप इन्स्ट्रक्शनची आहे, INTO, INTN, INTR. डिबग ट्रॅपची आहे त्या इन्स्ट्रक्शन, डिबग फॉल्टची आहे नेक्स्ट इन्स्ट्रक्शनसाठी आणि NMIची आहे नॉन मास्केबल इंटरप्ट. आणि लोएस्ट जी प्रायोरिटी आहे ती INTR इंटरप्टची आहे. सो इंटरप्ट डिस्क्रिप्टर टेबल हा आपण आधी पण बघितला होता डिस्क्रिप्टर्सच्या वेळेस. सो थर्ड टेबल needed for microprocessor DX system is interrupt descriptor table.
The IDT contains the descriptor which point to the location of 256 interrupt service routines. IDT may contain only task gate, interrupt gate, and trap gates. IDT should be at least 256 bytes in size in order to hold the descriptors for 32 Intel reserved interrupts. Every interrupt used by a system must have entry in IDT. So basically IDT हा थर्ड टेबल आहे मायक्रोप्रोसेसरचा. IDT मध्ये 256 इंटरप्ट सर्व्हिस रुटीन्स असतात. IDT मध्ये फक्त टास्क गेट, इंटरप्ट गेट आणि ट्रॅप गेट्स असतात. IDT ची साईज 256 बाईट्स पाहिजे. सो इंटेल रिझर्व्ह जे इंटरप्ट्स आहे 256 ते स्टोअर करायला. आणि जो पण इंटरप्ट सिस्टम यूज करतो त्याची एंट्री IDT मध्ये पाहिजेच. या टेबलमध्ये त्याची एंट्री पाहिजेच. सो आपण इकडे बघितलंय की INT इन्स्ट्रक्शन, एक्सटर्नल इंटरप्ट वेक्टर, एक्सेप्शन. Processor locates IDT by means of IDTR. IDT लोकेट करायला तो IDTचा रजिस्टर यूज करतो. आणि इन्स्ट्रक्शन्स आहे IDTचे LIDT आणि SIDT. हे IDTR वर ऑपरेट करतात. बोथ इन्स्ट्रक्शन हॅव वन एक्सप्लिसिट ऑपरेंड, द ॲड्रेस इन मेमरी ऑफ 6 बाईट एरिया. सो ह्यांना एकच ऑपरेंड आहे दोन्ही इन्स्ट्रक्शनला, द ॲड्रेस इन मेमरी ऑफ 6 बाईट एरिया. सो आपण बघू. सो हा डायग्राम आहे इंटरप्ट डिस्क्रिप्टर टेबलचा. गेट फॉर इंटरप्ट 0 to n असता. त्यात IDT आणि IDT बेस आहे. सो LIDT लोड IDT रजिस्टर हा लोड करतो IDT रजिस्टर लिनियर बेस ॲड्रेस सोबत आणि लिमिट व्हॅल्यू जी मेमरी ऑपरेंडमध्ये हा CPL जेव्हा 0 असतो म्हणजे हायेस्ट प्रायोरिटी आहे प्रोटेक्शनची तेव्हाच एक्झिक्यूट होतो. SIDT कॉपीज द बेस अँड लिमिट व्हॅल्यू स्टोर्ड्स इन IDTR टू मेमरी लोकेशन. सो लोड काय करतो, हा इन्सर्ट करतो डेटा लिनियर ॲड्रेस आणि लिमिट व्हॅल्यू सोबत. आणि SIDT हा स्टोअर करतो. स्टोअर म्हणजे कॉपी करतो बेस अँड लिमिट IDTR मधला एका मेमरी लोकेशनला. दिस इन्स्ट्रक्शन कॅन बी एक्झिक्युटेड ॲट एनी प्रिव्हिलेज लेवल. सो याला काही प्रिव्हिलेजची गरज नाही आहे. LIDTला प्रिव्हिलेजची गरज आहे कारण तो लोड करतोय, इन्सर्ट करतोय तो IDTला. सो IDTचे डिस्क्रिप्टर्स बघू आपण. सो आपण बघितलं की IDT मध्ये काय काय 3 असतात. टास्क असतात, इंटरप्ट असतात आणि ट्रॅप असतात. ट्रॅप गेट, टास्क गेट, इंटरप्ट गेट. सो सोपे डायग्राम आहे त्याचे. ह्याच्यामध्ये पण काय काय DPL आहे, डिस्क्रिप्टर प्रिव्हिलेज लेवल आहे, ऑफसेट आहे, सेगमेंट प्रेझेंट फ्लॅग आहे, सिलेक्टर आहे, सेगमेंट सिलेक्टर आणि D आहे, साईज ऑफ गेट. सो 1 असेल तर 32 बिट, 0 असेल तर 16 बिट. आणि हे जे ग्रे एरिया आहे हा रिझर्व्ड बाय इंटेल. Interrupt task and interrupt procedure. Just as a call instruction, an interrupt or exception can call an interrupt handler that is either a procedure or task. When responding to an interrupt or exception, the processor uses the interrupt or exception identifier that index to a register in the IDT. If the processor indexes to a register that is an interrupt gate or trap gate, then it is interrupt procedure. It invokes the handler in a manner similar to call gate. If processor finds a task gate descriptor, then it is interrupt task. It calls task switch in a manner similar to call or task case. सो कॉल इन्स्ट्रक्शन सारखंच इंटरप्ट आणि एक्सेप्शन पण कॉल करू शकता इंटरप्ट हँडलरला, जो एक तर प्रोसिजर असतो किंवा टास्क असतो. सो जेव्हा इंटरप्ट आणि एक्सेप्शनला रिस्पॉन्ड करतो प्रोसेसर हा इंटरप्ट और एक्सेप्शन आयडेंटिफाय करतो जो इंडेक्स करू शकतो डिस्क्रिप्टरच्या IDTला. सो जर प्रोसेसर डिस्क्रिप्टरच्या IDTला बघतो की तो इंटरप्ट गेट किंवा ट्रॅप आहे तर ती एक इंटरप्ट प्रोसिजर आहे आणि तो हँडलरला असं इन्वोक करतो की जसं आपण कॉल किंवा कॉल गेटला इन्वोक करायचं. अँड द प्रोसिजर फाइंड्स द टास्क गेट डिस्क्रिप्टर, देन इट इज इंटरप्ट टास्क. जर टास्क गेट भेटला त्याला सो तो टास्क स्विच करतो इन अ मॅनर सिमिलर टू कॉल टू टास्क गेट. Advantages of task gate over trap slash interrupt gate. The context of interrupt task is saved automatically. Exception handler can run at any privilege level 0 to 3. Exceptional handler has its own LDT, so has its own code and data space. Disadvantage. Task switching consumes more time than pushing contents on stack. Difficult to retrieve any kind of information about interrupted code when it is in a different task. Task gate is not able to specify point where to start execution. सो ॲडव्हान्टेज बघू. सो इंटरप्ट टास्कचा जो कॉन्टेक्स्ट आहे तो सेव्ह होऊन जातो ऑटोमॅटिकली. म्हणजे आत्ता जो इंटरप्टचा जो टास्क होता, ज्याच्या आधीचा जो टास्क होता त्याचा जो डेटा आहे तो सेव्ह होऊन जातो. एक्सेप्शन हँडलर कॅन रन ॲट एनी प्रिव्हिलेज. सो याला प्रिव्हिलेज नाही लागत 0 to 3.
सो हायेस्ट टू लोएस्ट कुठल्या पण प्रिव्हिलेज लेवलवर हा हँडलर रन होऊ शकतो. आणि ह्याच्याकडे ह्याची स्वतःची LDT आहे. सो ह्याचा ओन कोड आहे आणि डेटा स्पेस आहे. सो शेअर्ड मेमरीच्या स्पेसने ह्याच्यात. डिसएडव्हान्टेजेसमध्ये टास्क स्विचिंग कन्झ्युम्स मोर टाइम दॅन पुशिंग कंटेंट्स ऑन टू स्टॅक. सो स्टॅकवर हा पुश करतो डेटा. सो याच्यामध्ये टाइम जास्त लागतो टास्क स्विचिंगला. जी टास्क आपण स्विच केला आहे त्याचं इन्फॉर्मेशन रिट्रीव्ह करणं कठीण होऊन जातं, कारण तो स्वतःच हँडल करतो. कुठल्या शेअर्ड मेमरीमध्ये तो स्टोअर नाही करत आहे. आणि टास्क गेटला स्पेसिफाय नाही करता येत की कुठल्या पॉईंटला एक्झिक्युशन स्टार्ट करायचं आहे. Interrupt task. A task gate in IDT points indirectly to a task. The selector of the gate points to a TSS descriptor in GDT. From TSS descriptor it points to base of TSS. So interrupt task काय करतो, टास्क गेट IDT मधला इनडायरेक्टली तो टास्कला पॉइंट करतो. तो आधी काय करतो, इंटरप्ट टास्क गेटला पॉइंट करतो आणि टास्क गेट TSS डिस्क्रिप्टरला पॉइंट करतो, जो बेस ऑफ TSSला पॉइंट करतो. तो असे इनडायरेक्टली तो पॉइंट करतो टास्कला. TSS म्हणजे टास्क स्टेट सेगमेंट, टास्कलाच तो पॉइंट करतोय. When an interrupt or exception points to a task gate in IDT, a task switch results. Handling an interrupt with separate tasks offers two advantages. The entire context is saved automatically. The interrupt handler can be isolated from other tasks by giving it a separate address space either via its LDT or via its space directly. So जेव्हा एक इंटरप्ट और एक्सेप्शन पॉइंट्स करतो एका टास्क गेटला IDT मध्ये, सो एक टास्क स्विच होतो. तो ह्याचे दोन ॲडव्हान्टेजेस आहे. त्याचा जो डेटा आहे तो सेव्ह होऊन जातो, कॉन्टेक्स्ट सेव्ह होऊन जातो. आणि इंटरप्ट हँडलर हा दुसऱ्या टास्कपासून आयसोलेटेड असतो, सेपरेट ॲड्रेस स्पेस असते. सो LDT असो किंवा पेज डायरेक्टरी असो, शेअर नाही करत तो डेटा. Interrupt procedures. An interrupt gate or trap gate points directly to a procedure which will execute in currently executing task. The selector of gate points to executable segment, descriptor in idea GDT or the current LDT. Offset field of gate points to beginning of interrupt or exception handling procedure. 80386 invokes an interrupt or exception handling procedure in much the same manner as it calls a procedure for the following sections. Stack of interrupt procedure, returning from interrupt procedure, flags used by interrupt. सो इंटरप्ट प्रोसिजर काय, जेव्हा एक इंटरप्ट गेट किंवा ट्रॅप गेट डायरेक्टली प्रोसिजरला पॉइंट करतो, तो जो करंटली एक्झिक्युटिंग टास्कला एक्झिक्यूट करतो. तो ह्याचा जो सिलेक्टर आहे तो एक्झिक्युटेबल सेगमेंटला पॉइंट करतो डिस्क्रिप्टरच्या, जो एक तर GDT मध्ये असतो किंवा LDT मध्ये असतो, करंट LDT मध्ये. ऑफसेट फील्ड ऑफ गेट पॉइंट्स टू द बिगिनिंग ऑफ इंटरप्ट और एक्सेप्शन हँडलिंग प्रोसिजर. सो ऑफसेट फील्ड जो गेट आहे तो इंटरप्टच्या बिगिनिंगला किंवा एक्सेप्शन हँडलिंगच्या बिगिनिंगला पॉइंट करतो. आणि 80386 इन्वोक्स आहे. सो इंटरप्ट कधी इन्वोक करतो 80386, प्रोसिजर हँडल करताना, जेव्हा जसा तो कॉल कसा प्रोसिजर हँडल करतो तसाच तो हँडल करतो. सो या सेक्शनसाठी तो हँडल करतो. इंटरप्ट प्रोसिजरचा स्टॅक किंवा रिटर्निंग फ्रॉम इंटरप्ट प्रोसिजर, फ्लॅग युजेज फ्रॉम इंटरप्ट प्रोसिजर, बाय इंटरप्ट प्रोसिजर, प्रोटेक्शन इन एन इंटरप्ट प्रोसिजर. सो हा डायग्राम आहे. इंटरप्ट ID असतो तो दोन ह्याला पॉईंट करतो, जसं आपण आधी बघितलं. ऑफसेट ऑफ एंट्री पॉईंट ऑफ एक्झिक्युटेबल सेगमेंट आणि सेगमेंट डिस्क्रिप्टर जो GDT किंवा LDT मध्ये असतो, जो बेसला पॉईंट करतोय एक्झिक्युटेबल सेगमेंटच्या. स्टॅक ऑफ इंटरप्ट प्रोसिजर. So just like control transfer due to call instruction, a control transfer to an interrupt or exception handling procedure uses the stack to store the return address of original procedure. An interrupt pushes the E flag register onto stack before pointer to interrupted instruction. Certain types of exception also cause an error code to be pushed on the stack. An exception handler can use the error code to help diagnose the exception. So interrupt procedure पण एक stack असतो. सो जसा कॉल इन्स्ट्रक्शनचा एक स्टॅक असतो तसा इंटर प्रोसिजरचा पण असतो, कारण बेसिकली हा कॉलचंच टेक्निक यूज करतोय. तो हा स्टॅक यूज करतो रिटर्न ॲड्रेस स्टोअर करायला ओरिजिनल प्रोसिजर. सो इंटरप्ट काय करतो, इंटरप्ट करतोय असं मध्येच येतोय प्रोग्रामच्या एक्झिक्युशनमध्ये. सो इंटरप्ट झाल्यानंतर त्याला परत कंट्रोल द्यायचा प्रोग्रामला. सो त्यासाठी तो
स्टॅक यूज करतो रिटर्न ॲड्रेस स्टोअर करण्यासाठी. सो ई फ्लॅग रजिस्टर हा पुश करतो स्टॅकवर इंटरप्टेड एक्सेप्शनच्या आधीच्या पॉइंटरला, आणि काही एक्सेप्शन एरर कोड पुश करतात स्टॅकवर, आणि एक्सेप्शन हँडलर एरर कोड यूज करतो डायग्नोसिससाठी एक्सेप्शनच्या. तो डायग्राम्स आहे विदाउट एरर कोड, विथ एरर कोड. हे दोन होते विदाउट प्रिव्हिलेज ट्रान्झिशन, आणि हे दोन आहे विथ प्रिव्हिलेज ट्रान्झिशन, विदाउट आणि विथ एरर कोड. स्टॅक लेआउट ऑफ द एक्सेप्शन ऑफ इंटरप्ट. Returning from an interrupt procedure. An interrupt procedure also differs from normal procedure in method of leaving the procedure. IRET instruction is used to exit from an interrupt procedure. IRET is similar to return, except IRET increments EIP by an extra 4 bytes because of the flag on stack and moves the saved flag into the E flag. IOPL field of E flag is changed only if CPL is 0. IF flag is changed only if CPL is greater than IOPL. CPL is higher privilege than IOPL. सो इंटरप्ट प्रोसिजर पासून रिटर्न कसं होतं. सो इंटरप्ट प्रोसिजर ही नॉर्मल प्रोसिजरपेक्षा वेगळी आहे, कारण ती इंटरप्ट्स देते. सो ह्याच्यासाठी आपण IRET इन्स्ट्रक्शन यूज करतो एक्झिट करण्यासाठी इंटरप्ट प्रोसिजरपासून. सो हे रिटर्न सारखंच आहे IRET, फक्त IRET EIPला इन्क्रीमेंट करतो 4 बाईट्सनी फ्लॅग्स ऑन स्टॅक्समुळे, आणि सेव्ड फ्लॅग्स हा ई फ्लॅगमध्ये मूव्ह करतो. IOPL फील्ड ही ई फ्लॅगची तेव्हाच चेंज होते जेव्हा CPL हा 0च असतो, आणि इंटरप्ट एनेबल्ड फ्लॅग हा तेव्हाच चेंज होतो जेव्हा CPL म्हणतो CPL ची प्रिव्हिलेज लेवल ही IOPL पेक्षा जास्त असते. बेसिकली प्रिव्हिलेज लेवल हायर पाहिजे तरच एक्झिक्युशन होतं, हायर किंवा इक्वल टू. एरर कोड. With exception that relate to specific segment, the processor pushes error code onto stack of exception handler, whether procedure or task. The format of error code resembles that of a selector. However, instead of an RPL field, the error code contains two 1-bit items. The processor sets the EXT bit if an event external to program caused an exception. The processor sets the I bit IDT bit if index portion of error code refers to gate descriptor. TI म्हणजे टेबल इंडिकेटर, आणि जर TI 1 असेल तर LDT यूज करतो, TI 0 असेल तर GDT. सो एरर कोड काय आहे. सो प्रोसेसर जेव्हा एक्सेप्शन रेज होता स्पेसिफिक सेगमेंटचा, सो प्रोसेसर एरर कोड जनरेट करतो आणि तो स्टॅकवर पुश करतो एक्सेप्शन हँडलरचा. तो प्रोसेसर असो प्रोसिजर असो किंवा टास्क असो. फॉर्मॅट ऑफ एरर कोड रिझेंबल्स दॅट ऑफ अ सिलेक्टर. सो एरर कोडचा फॉर्मॅट हा सिलेक्टर सारखा आहे विदाउट RPL फील्ड. सो एरर कोडमध्ये दोन 1 बिटचे आयटम्स असतात. सो I बिट असतो त्याच्यात. द इंडेक्स पोर्शन ऑफ एरर कोड रेफर्स टू गेट डिस्क्रिप्टर. इंडेक्स पोर्शनचा एररचा जो इंडेक्स पोर्शन आहे तो गेट डिस्क्रिप्टरला रेफर करतो एकाने IDTच्या. सो त्याचं टेबल आहे. जर TI 1 असेल आणि I अनडिफाईंड असेल तर LDT, TI 0 असेल आणि I अनडिफाईंड असेल तर GDT, आणि TI अनडिफाईंड असेल आणि I डिफाईंड असेल 1 तर IDT. Flags usage by interrupt procedure. Interrupts are vectored through either interrupt gate or trap flag. The difference between an interrupt gate and a trap gate is in interrupt effect on IF. Interrupt enable flag. Interrupt vectored through interrupt gate, trap flag to reset. A subsequent IRT restores trap flag to value E flag in the image of the user. So basically फ्लॅग्स कसे यूज होतात हे बघू आपण. इंटरप्ट्स हे एक तर इंटरप्ट गेट्स किंवा ट्रॅप गेट्सनी रिकॉल होतात. इंटरप्ट गेट आणि ट्रॅप गेटमध्ये हा डिफरन्स आहे की इंटरप्ट एनेबल फ्लॅगवर त्यांचा काय इफेक्ट आहे. सो इंटरप्ट गेटनी येतोय त्याचा ट्रॅप फ्लॅग हा रिसेट होऊन जातो, आणि जी करंट व्हॅल्यू होती ट्रॅप फ्लॅगची ती स्टॅकवर सेव्ह होऊन जाते, आणि त्याच्यानंतरचा जो IRET इन्स्ट्रक्शन आहे तो ट्रॅप फ्लॅगला त्याच व्हॅल्यू जी सेव्ह करतोय तिला रिस्टोर करतो. आणि जो इंटरप्ट हा इंटरप्ट गेटनी जातो तो IF फ्लॅगला रिसेट करतो. त्याच्यामुळे जे दुसरे इंटरप्ट्स आहे इंटरफेअर करू शकता इंटरप्ट हँडलरसोबत ते प्रिव्हेंट करतो आपण. आणि इंटरप्ट थ्रू अ ट्रॅप गेट डज नॉट चेंज इंटरप्ट फ्लॅग. सो ट्रॅप गेटने इंटरप्ट गेला तर तो इंटरप्ट फ्लॅगला म्हणजे इंटरप्ट एनेबल फ्लॅगला एनेबल किंवा डिसेबल चेंजेस नाही करत तो. प्रोटेक्शन इन इंटरप्ट प्रोसिजर्स.
The privileged rule that governs interrupt procedure is similar to that of procedure calls. CPU does not permit an interrupt to transfer control to a procedure in segment or lesser privilege, numerically greater privilege level than the current privilege level. An attempt to violate this rule results in general protection exception. Strategies used to ensure privilege level is never violated. Place the handler in conforming segment. Place the handler procedure in privilege level 0 segment. So interrupt level procedure मध्ये पण प्रोटेक्शन आले. So the प्रोसिजर कॉल्समध्ये आपण कसं प्रोटेक्शन बघितलं होतं, तसंच इथे पण प्रिव्हिलेजचा रूल अप्लाय होतो की CPL हा ग्रेटर पाहिजे किंवा जी प्रिव्हिलेज लेवल आहे करंट जी युजरची ती हायर पाहिजे करंट प्रिव्हिलेज लेवलपेक्षा. CPL हायर पाहिजे त्या इंटरप्टच्या प्रिव्हिलेज लेवलपेक्षा. हा रूल जर कोणी तोडायचा प्रयत्न केला तर GP एक्सेप्शन अराईज होतं आणि प्रिव्हिलेज रूल हा कधीच व्हायलेट नाही होईल. याच्यासाठी 2 स्ट्रॅटेजीज आहे. प्लेस द हँडलर इन कन्फॉर्मिंग, म्हणजे हँडलर जो आहे तो C बिट जो आहे कन्फॉर्मिंग बिट त्याच्यामध्ये प्लेस करतो आणि हँडलर प्रोसिजरला आपण प्रिव्हिलेज लेवल 0च्या सेगमेंटमध्ये प्लेस करतो, म्हणजे हायेस्ट लेवल सेगमेंटमध्ये प्लेस करतो. सो याच्याने प्रिव्हिलेज रूल हा कधीच व्हायलेट होत नाही. रिअल आणि प्रोटेक्टेड मोडच्या इंटरप्ट्समध्ये आपण डिफरन्स बघू. IVT real modes होगा आती. IVT has address of all 256 interrupts in 4-byte format, that is CSIP. Base address of IVT is 4 times 0H. Limit is 03FFH. IVT contains address of ISR. So रिअल मोडमध्ये सगळे 256 इंटरप्ट्स आहे 4-byte फॉर्मॅटमध्ये. बेस ॲड्रेस इथून स्टार्ट होतो आणि लिमिट एवढी आहे आणि IVT कंटेन्स ॲड्रेस ऑफ ISR. प्रोटेक्टेड मोडमध्ये बघू त्या IDT मध्ये सगळे 256 इंटरप्टचे ॲड्रेस आहे 8-byte फॉर्मॅटमध्ये. ॲज पहिले बेस असतो, बेस ॲड्रेस, लिमिट आणि ॲक्सेस राईट बाईट. आणि प्रोटेक्टेड मोडमध्ये प्रोटेक्शन आहे. IDT हा कुठे पण प्लेस करू शकतो मेमरीमध्ये. बेस आणि लिमिट IDTची ही IDTR मध्ये स्टोअर असते. इथे प्री डिफाईंड आहे, इथे कुठेही स्टोअर करू शकतो. लिमिट आणि ती IDTR मध्ये आपण स्टोअर करू शकतो. IDT कंटेन्स डिस्क्रिप्टर, टास्क गेट, ट्रॅप गेट आणि इंटरप्ट गेट. IDT मध्ये काय काय 3 होते आपले. टास्क गेट असतो, ट्रॅप गेट असतो आणि इंटरप्ट गेट असतो. एक्सेप्शन कंडिशन सो आपण 1 बाय 1 बघू फास्टमध्ये. कुठला इंटरप्ट कोडने कुठला एरर येतो. सो इंटरप्ट 0, सो डिवाइड बाय 0 एरर आहे. सो बेसिकली आपण डिव्हिजन ऑपरेशनच्या वेळेस बाय 0 डिवाइड बाय 0 केलं तर हा एरर येतो. 1 डिबग एक्सेप्शन्स. सो इथे ही कंडिशन्स आहे. ब्रेक पॉईंट फॉल्ट, ब्रेक पॉईंट ट्रॅप, जनरल डिटेक्ट फॉल्ट, सिंगल स्टेप ट्रॅप, टास्क स्विच, ब्रेक पॉईंट ट्रॅप. सेकंड इंटरप्ट 2 म्हणजे हा NMI आहे. सो हा ओनली हार्डवेअर इंटरप्ट आहे, नॉन मास्क्युलर इंटरप्ट हार्डवेअर इंटरप्टला. INT3 इंटरप्ट 3 हा ब्रेक पॉईंट आहे. याच्याने एक्झिक्युशन स्टॉप होतं, ब्रेक होतं. सो याच्याने ट्रॅप फ्लॅग सेट होतो. इट इज 1 बाईट इन्स्ट्रक्शन, एकच बाईट्स आहे. ओव्हरफ्लो. सो बेसिकली हा तेव्हा ऑकर होतो जेव्हा इंटू इन्स्ट्रक्शन आपण यूज करतो आणि त्याच्यामध्ये फ्लॅग हा सेट होऊन जातो, ओव्हरफ्लो फ्लॅग. तो जेव्हा 0 असतो तेव्हा इंटू हा ऑपरेशन परफॉर्म नाही करत आणि जेव्हा 1 असतो तेव्हा इंटू ऑपरेशन हा परफॉर्म करू शकतो. इंटरप्ट 5 हा बाउंड चेक करतो. हा बेसिकली लिमिट चेक करतो ॲड्रेसेसची की ते बरोबर लिमिटमध्ये आहे की नाही. इंटरप्ट 6 म्हणजे हा इनव्हॅलिड कोड आहे. चुकीचा तुम्ही कोड लिहिताय, काहीतरी चुकीचं इन्स्ट्रक्शन लिहिताय. MOVच्या ऐवजी MOVE लिहिताय, सो इनव्हॅलिड कोड. इंटरप्ट 7 को प्रोसेसर नॉट अवेलेबल. सो जेव्हा को प्रोसेसर अवेलेबल नसतो म्हणजे प्रोसेसर एन्काउंटर्स अँड एस्केप इन्स्ट्रक्शन अँड एम्युलेट बिट ऑफ CR0 is set. So wait instruction when both monitor coprocessor and task switch bits of CR0 set. So CR0 चे हे जे 2 बिट्स आहे ते सेट असल्यावर हा इंटरप्ट येतो. इंटरप्ट एक डबल फॉल्ट. सो दोनदा फॉल्ट आला म्हणजे
प्रोसेसर एक्सेप्शन डिटेक्ट करतो while trying to invoke handler for prior exception. म्हणजे दोन एक्सेप्शन्स आहेत. प्रोसेसर कॅनॉट हँडल देम सिरियली, इट सिग्नल्स डबल फॉल्ट एक्सेप्शन इन्स्टेड. सो दोन एरर्स वन बाय वन आले, एक्सेप्शन्स सोबत आले तर डबल फॉल्ट. इंटरप्ट 9 को प्रोसेसर सेगमेंट ओव्हररन, इक्विव्हॅलंट ऑफ जनरल प्रोटेक्शन फॉल्ट. सो जनरल प्रोटेक्शन सारखंच आहे. आणि इंटरप्ट 10 इनव्हॅलिड TSS, टास्क स्विच करताना जो नवीन टास्क आहे तो इनव्हॅलिड आहे, हा इंटरप्ट 10 डिनोट करतो. 11 सेगमेंट नॉट प्रेझेंट. सो CS ह्या रजिस्टर्समधून स्टॅक सेगमेंटमध्ये लोड करताना चुकीचा असेल किंवा असेलच नाही डेटा, तर स्टॅक फॉल्ट रेज होतो आणि इंटरप्ट 11 होतो. इंटरप्ट 12 स्टॅक एक्सेप्शन. सो बेसिकली स्टॅकमध्ये काही नसताना किंवा स्टॅकमध्ये इनव्हॅलिड व्हॅल्यू इन्सर्ट करताना किंवा स्टॅक ऑलरेडी फिल्ड आहे त्याच्यात इन्सर्ट करताना जे एरर्स येतात, स्टॅक एक्सेप्शन. When attempting to load stack segment register with a descriptor that is marked not present, but it's otherwise valid. GP general protection exception. जनरल पर्पज आला चुकून. जे आपले प्रोटेक्शन व्हायलेट करता, जे एवढ्या वेळेस बघितले, नेहमी हा एरर येतो. इंटरप्ट 13. इंटरप्ट 14 पेज फॉल्ट. जेव्हा पेजिंग एनेबल्ड असते तेव्हाच हा एक्सेप्शन येऊ शकतो जर काय एरर आला तर. आणि हा डायग्राम आहे पेज फॉल्टचा. इंटरप्ट 15 हा रिझर्वड आहे आणि इंटरप्ट 16 हा को प्रोसेसरचा एरर आहे. सो हा टेस्ट करतो त्या पिनला आणि चेक करतो ते बिट्स सेट आहे की नॉट सेट आहे. सो हे झालं इंटरप्टचं. आता आपण बघू मायक्रो कंट्रोलर. मायक्रो कंट्रोलर काय? Microcontroller is a small and low-cost microcomputer which is designed to perform a specific task on an embedded system like displaying microwaves information, receiving remote signals, etc. The general microcontroller consists of processor, memory, RAM, ROM, EEPROM, serial ports, peripherals. So आता आपण मायक्रो कंट्रोलर बघू. मायक्रो कंट्रोलर काय? हा मायक्रो प्रोसेसरपेक्षा एक छोटा आणि लो कॉस्ट मायक्रो कम्प्युटर आहे ज्याला स्पेसिफिक टास्क असतात आणि तो एम्बेडेड असतो सिस्टम्समध्ये. समजा मायक्रोवेव्ह आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे किंवा इव्हन टी व्हीचं जे रिमोट आहे त्याच्यामध्ये मायक्रो कंट्रोलर्स असतात आणि त्या मायक्रो कंट्रोलरमध्ये सगळ्या गोष्टी असतात आणि सेपरेट नसतं जसं आपल्या मायक्रो प्रोसेसरमध्ये असतं. मायक्रो कंट्रोलरमध्ये त्याची स्वतःची रॅम असते, रॉम असते, ई प्रॉम असते, पोर्ट्स असतात आणि पेरिफेरल असतं म्हणजे टायमर आणि काउंटर. पुढे बघूया आपण डिफरन्स बिटवीन मायक्रो कंट्रोलर अँड मायक्रो प्रोसेसर. सो मायक्रो कंट्रोलर हा एक सिंगल टास्क करतो एक ॲप्लिकेशनमध्ये. त्याची डिझायनिंग आणि हार्डवेअरची कॉस्ट कमी असते. रिप्लेस करायला सोपं आहे मायक्रो कंट्रोलर. सीमॉस टेक्नॉलॉजीने बनवलेला असतो ज्याला कमी पॉवर लागते ऑपरेट करायला. कन्सिस्ट ऑफ CPU, रॅम, रॉम, आय ओ पोर्ट्स. सो ऑल इन वन पॅकेज असतो मायक्रो कंट्रोलर, सगळं असतं त्याच्यात. मायक्रो प्रोसेसरमध्ये काय असतं? मायक्रो प्रोसेसर हा मोठ्या ॲप्लिकेशनसाठी असतो. त्याची डिझायनिंग आणि हार्डवेअर कॉस्ट हाय असते. रिप्लेस करायला कठीण येतो. पॉवर कन्झम्पशन हाय आहे त्याचं, हाय आहे कारण त्याला पूर्ण सिस्टम कंट्रोल करायची असते. आणि मायक्रो प्रोसेसर म्हणजे फक्त प्रोसेसर असतो, त्याच्यामध्ये रॅम रॉम हे इन्सर्टेड नसतं, ते आपल्याला सेपरेटली ॲड करायला लागतं. तो पिन्स यूज करतो त्यासाठी. आता मायक्रो कंट्रोलरचे पण वेगवेगळे टाईप्स आहे. सो बिट आहे एक, बिट कन्फिगरेशन. सो बिटनी बघितलं तो 3 प्रकार आहे. 8 बिट्स आहे, 16 बिट्स आहे, 32 बिट्स आहे. 8 बिटमध्ये अरिथमॅटिक अँड लॉजिकल ॲप्लिकेशन ऑपरेशन्स करतो आपण. ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन. सो इंटेल 8031, 8051 हा एक्झाम्पल आहे. 16 bit microcontroller. This type of micro used for perform arithmetic and logical operation where higher accuracy and performance is required. ज्याच्यात हायर ॲक्युरेसीचा अरिथमॅटिक अँड लॉजिकल ऑपरेशन करायचं असेल तर इंटेल 8096, 16 बिटचा मायक्रो कंट्रोलर. 32 बिटचा मायक्रो कंट्रोलर. This type of microcontroller is generally used in automatically control application like automatic operational machine, medical appliances, etc. So हा हायर कॅपॅसिटीचा मायक्रो कंट्रोलर आहे. सो बेसिकली ज्यांना हायर मेमरी किंवा हायर प्रोसेसिंग लागते त्याच्यामध्ये हा यूज होतो. मेडिकल अप्लायन्सेस आहे किंवा
वॉशिंग मशीन, फ्रीज, मायक्रोव्हन, ज्याच्यात खूप सारे फंक्शन्स आहेत, त्याला 32 बिट लागेल, कारण प्रोसेसिंग पॉवर जास्त पाहिजे. तर मेमरीने बघितलं तर त्याच्यात पण दोन प्रकार आहे. एक्सटर्नल मेमरी मायक्रो कंट्रोलर, एम्बेडेड मेमरी मायक्रो कंट्रोलर. एक्सटर्नल मेमरीमध्ये ह्याच्यामध्ये असं डिझाईन केलेला असतो हा, की ह्याची स्वतःची प्रोग्राम मेमरी नसते ऑन चिप, त्याची एक्सटर्नल मेमरी असते. सो ह्याचा काय एक्झाम्पल आहे 8031 मायक्रो कंट्रोलर. आणि एम्बेडेडमध्ये, सो एम्बेडेड मेमरीमध्ये मायक्रो कंट्रोलर असं डिझाईन केलेलं असतं की मायक्रो कंट्रोलरमध्ये सगळे प्रोग्राम्स आणि डेटा मेमरी काउंटर्स सगळे असतात, सगळे एम्बेडेड ऑन चिप असतात. सो ह्याचं एक्झाम्पल आहे 8051. इन्स्ट्रक्शन सेट, त्याचे इन्स्ट्रक्शन सेट्स आहे CISC. सो याचा फुल फॉर्म आहे कॉम्प्लेक्स इन्स्ट्रक्शन सेट कंट्रोलर. ह्याच्यामध्ये युजर सिंगल इन्स्ट्रक्शन इन्सर्ट करतो आणि हा अल्टरनेटिव्ह आहे मेनी सिम्पल इन्स्ट्रक्शन ॲट अ टाइम सिंगल इन्स्ट्रक्शन. आणि RISC स्टँड्स फॉर रिड्यूस इन्स्ट्रक्शन सेट कम्प्युटर्स. हा ऑपरेशनल टाइम रिड्यूस करतो, क्लॉकची सायकल असते त्याला कमी करून पर इन्स्ट्रक्शन. Application of microcontroller: light sensing controlling devices like LED, temperature sensing controlling device like microwave, oven, chimney, fire detection safety measures like fire alarm, measuring devices like voltmeter. सो बेसिकली काय काय ॲप्लिकेशन्स आहे याचे. सो लाईट सेन्सिंग म्हणजे आता काही डिव्हायसेस असतात ज्यांना लगेच कळतं की ह्या एरियामध्ये लाईट आहे, या एरियामध्ये लाईट नाही. किंवा स्मार्ट जे स्ट्रीट लॅम्प आहे, म्हणजे दिवसा ते बंद असतात, पण जसं त्यांना कळतं की आता लाईट नाही आहे तर ते ऑटोमॅटिकली ऑन होऊन जातं. टेम्परेचर सेन्सिंग कंट्रोलिंग डिव्हाइस लाईक मायक्रोवेव्ह, ओव्हन, चिमनी. याच्यात अजून एक एक्झाम्पल टाकू शकतो की आपलं थर्मोमीटर. सो ते टेम्परेचर सेन्स करता आणि सांगतं किती टेम्परेचर आहे किंवा कंट्रोल करता. मायक्रोवेव्ह टेम्परेचर कंट्रोल करतो. आपण समजा 200 डिग्रीज टेम्परेचर सेट केलं तर तेवढाच टेम्परेचर ठेवतो. फायर डिटेक्शन सेफ्टी डिव्हाइस, फायर अलार्मसारखा. सो बेसिकली हायर टेम्परेचर डिटेक्ट केले किंवा स्मोक डिटेक्ट केले तर फायर अलार्म वाजतो. इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसमध्ये आपण बघू शकतो की वोल्ट मीटर आहे, तो सांगतो की किती वोल्ट्स आहे एका पर्टिक्युलर डिव्हाइसमध्ये. आर्किटेक्चर बघून घेऊ, हा क्वेश्चन येतो एक्झाममध्ये. सोप्पा आर्किटेक्चर आहे. इंटरप्ट कंट्रोल आहे, इथे मेन CPU आहे, OSC, बस कंट्रोल, IO पोर्ट, सिरियल पोर्ट, इथे टायमर्स आहे, सिस्टम ऑन चिप रॉम फ्रॉम प्रोग्राम कोड. बेसिकली हे असे कनेक्टेड आहे. हा 1 वेनी कनेक्टेड आहे, हा 2 वेनी कनेक्टेड आहे, हा पण 2 वेनी. आणि हे सगळे CPU ला कनेक्टेड आहे. बाकी यांचे इनपुट्स आउटपुट्स, क्लॉक, टायमर आणि इंटरप्ट कंट्रोल्स. सो 8085 आपण थोडे इंट्रोडक्शन बघून घेऊ. डिझाईन बाय इंटेल इन 1981, 8 बिट मायक्रो कंट्रोलर, 40 पिन्स याच्यात, ड्युअल इनलाईन पॅकेज म्हणजे मल्टीपर्पज असू शकतात त्याच्यात 40 पिन्स. 4 KB रॉम आहे, 128 बाईटचा रॅम आहे आणि 2 16 बिटचे टायमर आहे. 4 पॅरलल 8 बिट पोर्ट्स आहे जे प्रोग्रामेबल पण आहे आणि ॲड्रेसेबल पण आहे. सिस्टम ऑन चिप क्रिस्टल ऑसिलेटर आहे, सो तो क्लॉक म्हणू शकतो आपण. सो त्याची फ्रिक्वेन्सी आहे 12 MHz. सिस्टम बस कनेक्ट्स ऑल सपोर्ट डिव्हायसेस टू CPU. सो ही बघितली आपण, ही सिस्टम बस आहे आणि ती 8 बिटची डेटा बस आहे आणि 16 बिटची ॲड्रेस बस आहे. सो दॅट्स इट फॉर युनिट 6. सो आपण सगळे पॉईंट्स कव्हर केले आहे, फ्रॉम इंटरप्ट एक्सेप्शन टू इंट्रोडक्शन टू मायक्रो कंट्रोलर्स. इवन 8051चं पण आपण बघितलं आहे. सो दॅट्स इट फॉर युनिट 6. दॅट्स इट फॉर दिस व्हिडिओ. एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि थँक्यू फॉर वॉचिंग.